ऑर्डर माझी ऑर्डर ऍक्शन घेतली गेली होती किती किती एव्हरी टाइम ओढी वाटतं विश्वेश विश्वेश रिक्वेस्ट केला आणि तिथे डिमांड पाहिला त्या डिमांडच्या पॉझिटिव्ह सांगला मॅक्झिमम व्हॅल्यू जो आसा त्याच्या त्याच्याकडे गेला आणि थोडा टाईम त्यांनी त्याला सांगला की त्यांनी राईट आपला फॉलोअप करतो ॲक्च्युअली डिस्कशन करून राईट फोरममध्ये सोपं आणि हा माझी रिक्वेस्ट कन्सिडर करून तुम्ही राईट फॉलोअप करतो आणि पी आय राइट पे बैठा था हेल्थ का कंट्रोल दूसरी डिमांड डिमांड के बारे में हमने कुछ पॉजिटिव एक्सपीरियंस फॉलोअप करें फॉलोअप करें और इस प्रकार की चीज़ें अवर बाकी मैं बताऊँगा गवर्नमेंट एक 2 मिनिट 5 मिनिट तरी राहा एक 5 मिनिट तरी दिया 5 मिनिट तरी दिया तर आताच CM विरोचक मेळोन गेलेलो आता ते डिस्कशन जाता जे CMन सांगलेलें आहा पळय तांकां दहा मिनिटं राहा सोड मरे का तुम्ही CM आता मेळोन गेलेलो आहा विरेश बोरकाराक आणि सद्या तरी तांचें डिस्कशन चालू आहा ते सायडीन लाय रे तेंकाय